हा तुमचा मिस कॉल हो बोला बोला कांबळे साहेब, तुम्ही फोन करत होते ना. प्लॉट म्हणलं आपलं तुमचं मला जसं आधी तुमचं पूर्ण नाव सांगा, कुठून बोलताय तुम्ही? मल्हारी बलभीम कांबळे, हम्म. उंबरगाव तालुका करमाळा जिल्हा सोलापूर. बर, आता सांगा तुमचं काय मत आहे, काय सांगायचं तुम्हाला? आपण पहिला दोडकाच काढला होता आपल्या शेणी पाटील बरं. बायोटेकची बरं. आणि त्याच बेडवर परत मी दोडका केला. अच्छा, म्हणजे दोडक्यावर परत दोडका लावला. हो, दोडक्यावर दोडका केला. बरं, किती तारखेला लावला साधारण? 27 दिवस झाला बघा, म्हणजे परवा दिवशी. एक महिना एक झाला. महिना झाला, म्हणजे आजची 19 ऑगस्ट तारीख आहे, 19 जुलैला लावला तुम्ही, 20 हो जुलैला. हो हो हो. बर, म्हणजे आता एका महिन्यात हार्वेस्टिंगला येऊन गेला. हो, हार्वेस्टिंग आज म्हणजे चालूच केला आज, म्हणूनच मी तुम्हाला सकाळी फोटो टाकले. बर, फोटो खूप सुंदर आहे, मी तुमचे फोटो बघितले. दोडक्याची क्वालिटी तर खूपच छान आहे. हो, आता हो, मला एक एक सांगा नंबर. कांबळे साहेब, साधारणतः दोडका लावल्यावर तुम्ही जेव्हा नॉर्मल पद्धतीने करायचे, किती हा, दिवसात नॉर्मल. तोडणीला येतो? तो 6 महिन्याच्या पुढेच जायचा आणि सुरुवातीला मी असं इतकं त्याची पानाची रुंदी ही इतकी साईज नाही नव्हती. पाहिजे. आता पानाची रुंदी म्हणजे एकदम सुपासारखी पानं झाली. बरोबर, आणि क्वालिटी म्हणजे लेंथ वगैरे पण खूप छान आहे दोडक्याची. एक नंबर. आता मी आज सकाळी पाठवला, 50 रुपयांनी गेला तो. 50 रुपये किलोने दोडका गेला. बरं हो बरं हो बरं. हो. तुम्ही काय काय केलं नेमकं? मी तुम्हाला प्रत्येक टायमाला फोन करायचो बरं. आणि तू आता 2 अमृत किट, एक झाले पहिलं अमृत किट बरं. आणि आता आज दुसरं सोडायचंय. बरं. आणि ते रिलीजर ते जे काही म्हणजे देशळ डोस मध्ये आपण जे टाकतो का 23 किलोची एक ते बॅग, सगळं ते टाकलंय. ओके हा ओके. ते सगळं म्हणजे साईडला होलं किती घेऊन गुंठ्याचा प्लॉट आहे कांबळे साहेब? हा 25 गुंठ्याचा आहे प्लॉट. 25 गुंठ्याचा. आतापर्यंत तुम्हाला हायएस्ट उत्पन्न किती आलंय 25 गुंठ्यामध्ये? 25 गुंठे म्हणजे ह्याच वर्षी आपल्या ह्याने 3.5 लाख रुपये झाले बघा, मागच्या प्लॉटचे. मागच्या प्लॉटचे 25 गुंठ्यात 3.5 लाख रुपये झाले. 3.5 लाख रुपये झाले. आणि दर काय मिळाला होता साधारण? दर 35-30. अच्छा, आणि आज तर 50 रुपये दर चालू आहे. मग आपल्याला हो. आपलंच रेकॉर्ड मोडावं लागेल आता. 100%. कारण ते पाटील बायोटेकचं असं तंत्रज्ञान आहे ना, हम्म. मी आजपर्यंत लय जणांचे औषध वापरले, सगळं केलं. हम्म. खर्च बी भरपूर व्हायचा आणि उत्पन्न बी कमी. नाही, तुमची मेहनत पण आहे आणि अशाच आहे. तुमच्या शुभेच्छा, आशीर्वाद आमच्या सोबत राहू द्या. मी नक्की तुमचं प्रयत्न करेल की कसं आणखी शेतकऱ्याला चांगलं चांगलं गायडन्स करता येईल. नाही, तुम्हाला नाही. जेव्हा जेव्हा फोटो टाकले त्यावेळेस उत्तर मिळालं का माझ्याकडनं? वेळेत का हो, लेट झालं? मिळालं. आता हे डावण्यापुरीवर मी तुम्हाला परवा एक टाकलं होतं आणि त्याने फक्त हाय त्या जागेवर राहिलं, वरती तो रोग असा वरती आला नाही. तुम्हाला व्हिडिओ कॉल तुम्हाला बघता येतो साहेब. बरं, मला तुम्ही ना एक व्हिडिओ बनवून पाठवाल. नेमकं मी आता थोडं मीटिंग मध्ये आहे. असं आहे का? मी आता प्लॉट मध्येच आहे, म्हणूनच म्हणलं 2 मिनिटं तुम्हाला बरं बघायचं थोडं असेल तर. मीटिंग मध्ये बसलोय मी आता. टोमॅटोचे बरं, पण बरं. फोटो टाकले तुम्ही मला. हो, टाकले. बरं, टोमॅटोचं हार्वेस्टिंग सुरू झालं. हो, सुरू झालं आणि माल बी एक नंबर, एकदम साईज पेज एकदम क्वालिटीचा माल निघतो. क्वालिटीचा माल. बरं, टोमॅटोला काय दर चालू आहे आता? 50 रुपये. 50 रुपये किलो. म्हणजे जवळपास 1000 रुपये कॅरेट चालू आहे का? नाही, टोमॅटो नाही. टोमॅटोचं 22 पर्यंत आहे आता. 22 पर्यंत, म्हणजे 400-500 रुपये कॅरेट चालू आहे. हो, 400-500. पहिलं जे आपण केलं टोमॅटो तुमच्या ह्यानीच, ते जे 50 रुपये, 50, 52, 58 रुपये रेट सापडले. बरं. किती आता मला क्षेत्र होतं? ते अर्धा एकर होतं, त्याचे 5 लाख रुपये झाले, 5 लाखाचे पुढे झाले. अर्धा एकरात 5 लाख, 25 गुंठ्यात 3.5 लाख. तुम्ही हो. पार्टी द्यायला पाहिजे कांबळे साहेब मला. कधी येत आहे? आम्ही तर तुमच्या आतुर, तुमचा फोन जरी आला तरी आम्हाला जरा बरं वाटतं. नाही, म्हणजे तुमचं कौतुक आहे, तुमची मेहनत आहे. तुम्ही काही अडचण आली ना मला पाठवत राहा, आणि यावेळेस दोडक्याचं आपल्याला मागच्या वेळेपेक्षा चांगलं उत्पन्न घ्यायचं आहे. फक्त आपल्याला जे दिवस दोडका चालायसाठी तेवढं. बिलकुल करतो मी. तुम्ही मला वेळोवेळी फोटो पाठवत राहा. ठीक आहे. ओके, धन्यवाद. ओके.